ठोका-ठोकी नको. नाही नाही जरा हा नाही ते अर्धा तास लागला ना, 1 तास लागला तर एवढा नाही लागायचा. नाही अवघड आहे, कंटेनर आहेत नाही होऊ शकत. सगळे वाट पाहतायत बरं. काय करणार आपली सुटलेले तोपर्यंत काय नाही करू शकत. नाही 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 थांब थांब जाऊ दे. कधीच काय बाद घेऊ नको. कटबीट लागायचा गाडीला उभं. नाही नाही थोडा प्रश्न नाही, तो एक्सपर्ट आहे. ही छोटी गाडी चल. या एरियात टेन्शन नाही यायचं. हा ना बिंदास, मला माहिती आहे ना आपलं एरिया चल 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 गेट आउट. व्हेरी गुड. म्हणून इथे घाबरत नाही. इथे टेन्शन काय, इथे टच केलं तरी कोण आवाज नाही करू शकत. फैंटास्टिक, क्या बात है. आले असतो का आपण 1 तास. शक्य आहे, शक्य. व्हेरी गुड गुड. इसको बोलते हैं हर्षल. लेफ्ट लेफ्ट. डायरेक्ट पार्किंग जवळ आता. सेकंड लेफ्ट.